Day 25. श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थला हो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ स्तुती. चाफळ येथे शिष्य व गावकऱ्यांच्या सहाय्याने मंदिराचे बांधकाम चालू असताना समर्थांना दृष्टांत झाला आणि त्यांना अंगापूरच्या डोहात श्री रामचंद्राची कमलधारी मूर्ती व देवी अंगलाईची सुबक मूर्ती अशा 2 मूर्त्या सापडल्या. नवीन मंदिरात त्यांनी श्रीरामाची स्थापना केली. एरवी श्रीराम कोदंडधारी, रघुनाथाच्या हाती धनुष्य बाण असतोच, पण येथे दोन्ही हातात कमळे आहेत. श्रीरामासोबत वीर मारुती, दास मारुती, समर्थांची ध्यान गुंफा व महारुद्र स्वामींची समाधी साफळला आहे. श्रीराम. दासबोध विचार. दासबोधात संत महिमा कथन करताना सज्जन, संत, परमार्थाचे अधिष्ठान, आनंदाचे स्थळ, सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ, मोक्षाची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती, भक्तीची फळश्रुती, धर्माचे धर्मक्षेत्र, स्वरूपाचे सत्पात्र, पुण्याची पवित्र पुण्यभूमी, समाधीचे मंदिर, विवेकाचे भांडार, सायुज्य मुक्तीचे माहेर, सत्याचा निश्चयो, सार्थकाचा जयो, प्राप्तीचा समयो, सिद्धरूप, मोक्षश्रिया अलंकृत ऐसे हे श्रीमंत, समर्थपणे उदार, अत्यंत दानशूर असा संतांचा गुणगौरव केलेला आहे. जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी 151. जयाचेनी मुख्य परमात्मा प्रगट होये 1:5:26 अशी महती व संत संघाचे महात्म्य वर्णन केलेले आहे. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. समर्थांची व शिवाजी महाराजांची प्रथम भेट शिंगणवाडी चाफळ येथे झाली. दासबोधातील दशक 1 समास 6 मध्ये श्रोत्यांचे स्तवन केले आहे. श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम योग 16व्या अध्यायाच्या आधी येतो. आजचे प्रश्न. चाफळ येथील मंदिरात श्रीरामाच्या हातात काय आहे? समर्थांनी संतांना श्रीमंत का म्हटले आहे? श्रीमद भगवद्गीतेतील 16व्या अध्यायाला काय म्हणतात? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.